ही सोयाबीन करी बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना? अहो झाली एवढी चविष्ट होती की काय सांगू. अगदी साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये बनवलेली आहे. स्वयंपाकामध्ये मदतीला जर कोणी असेल ना, तर घंट्याचं काम मिनिटामध्ये होऊन जातं. आणि तसं हे स्वयंपाक बनवायला वेळ लागत नाही. तो तर 15 ते 20 मिनिटामध्ये सुद्धा तयार होऊ शकतो. वेळ लागतो स्वयंपाकाच्या आधी जी आपण पूर्वतयारी करतो ना त्याला. जसं कणिक भिजवणे आहे, कटिंग करणे आहे, चॉपिंग करणे आहे. या सर्व गोष्टीसाठी मदतीला प्रत्येक वेळी आपल्या घरी कोणीतरी उपलब्ध असेल असं होऊ शकत नाही. म्हणूनच मी माझ्या घरी आणलेला आहे 24 अवर्स माझ्यासाठी उपलब्ध असणारा हा व्ही गार्ड मॅसिओचा फूड प्रोसेसर. चला आज या प्रॉडक्टचं डिटेल डिस्क्रिप्शन तुम्हाला सांगते, कसं वापरायचं हे डेमॉन्स्ट्रेशन करून सुद्धा दाखवणार आहे. आणि याचा वापर करून आपण सोयाबीन करी बनवणार आहोत, मऊ लुसलुशीत चपाती कशी बनवायची तेही बघणार आहोत, संपूर्ण थाळी बनवणार आहोत, तेही फक्त 15 ते 20 मिनिटामध्ये. चला व्हिडिओ स्किप करू नका, एक एक स्टेप लक्षपूर्वक बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. सुरुवात करूया. व्ही गार्ड मॅसिओचा हा जो फूड प्रोसेसर आहे आपल्याला 6 अटॅचमेंट सहित मिळतो. यामध्ये दही व्हीप करण्यासाठी ऑप्शन दिलेला आहे. कणिक भिजवण्यासाठी 3 जी स्टीलची पाते आहे त्याचा वापर करून वेगवेगळ्या आकाराचे सॅलेड आपण कट करू शकतो. टोमॅटो कांदा चॉप करण्यासाठी सुद्धा पाती दिल्या गेलेली आहे. एक एक करून सर्व बघूया. मी सर्वात आधी इथे मस्त कणिक भिजवून घेणार आहे. सकाळचं सर्वात कंटाळवाणं काम काय असतं? कणिक भिजवणे. त्यासाठी आपल्याला इथे एक होल्डर दिला गेलेला आहे. यामध्ये हे पातं घालायचं. हे पातं आपल्याला कणिक भिजवण्यासाठी दिलेलं आहे. फूड प्रोसेसरचा पॉट असा होल्डरमध्ये बसवायचा. आता जे पातं आहे ना ते आतमध्ये ठेवायचं आणि वर तुम्हाला हे स्टीलचं टोक दिसते आहे ना तसं वर यायला हवं. आतमध्ये थोडं तेल ब्रश करायचं म्हणजे कणिक भिजवल्यानंतर आतमध्ये जास्त चिकटून बसणार नाही. यामध्ये आता गव्हाचं पीठ घालायचं. मैदा भिजवायचा असेल तर तोही तुम्ही भिजवू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. आता याचं झाकण बंद करायचं. वर हे जे प्लॅस्टिकचं आपल्याला दिलेलं आहे ना हे काढून टाकायचं आहे. हे आपल्याला चॉपिंग करत असताना कामी येतं. आता यामधून थोडं पाणी आपल्याला घालायचं आहे. झाकण वारंवार उघडण्याची गरज नाही, आपण वरूनच पाणी घालू शकतो. फूड प्रोसेसरचं जे बटन आहे ते दाबायचं आहे. व्हीपचं एक बटन दिलं गेलेलं आहे आणि फूड प्रोसेसरचं. त्यापैकी फूड प्रोसेसरचं बटन दाबून आपल्याला मिनिटामध्येही कणिक भिजवता येते बघा. सकाळचं सर्वात कंटाळवाणं काम म्हणजे कणिक भिजवणे, ज्यासाठी वेळही भरपूर लागतो. हात न भरवता बघा सहज इथे कणिक भिजवून तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट, खूप जास्त अशी सैलसर नाही किंवा घट्टसुद्धा नाही आणि मऊ लुसलुशीतसुद्धा झालेली आहे. झाकून आपण काही मिनटासाठी बाजूला ठेवूया. तोवर आपण बाकी तयारी करू. चला आता मी फूड प्रोसेसरचा वापर करून तुम्हाला कांदा आणि टोमॅटो चॉप करून दाखवते. सकाळी आपल्याला ऑफिस आणि स्कूलच्या डब्याची काही गडबड असेल ना तेव्हा कांदा टोमॅटो चॉप करायचा खूप कंटाळा येतो आणि वेळही फार जातो त्यामध्ये. त्याऐवजी तुम्ही फूड प्रोसेसरचा वापर करा. मिनटामध्ये कांदा टोमॅटो चॉप करून तयार होतील. मी 2 कांदे सोलून थोडे जाडसर चिरून घातलेले आहे. फूड प्रोसेसरवर सेट करायचं आणि बघा मिनटामध्ये कांदा चॉप करून तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट अशी चॉपिंग झालेली आहे. चला आता याच पात्याचा वापर करून आपण टोमॅटो चॉप करून घेऊया. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मी घेतलेले आहे. असे जाडसर चिरून घ्यायचे म्हणजे एकाचे 2 भाग करून घ्यायचे. बस फूड प्रोसेसरच्या बटनवर सेट करायचं आणि बघा मिनटामध्ये आपला टोमॅटोसुद्धा चॉप करून तयार झालेला आहे. आता भाजी बनवायला चपाती बनवायला फारसा वेळ लागणार नाही. कितीही पाहुणे येऊ देत, अर्ध्या तासामध्ये तुम्ही स्वयंपाक बनवून तयार कराल. चला आता दह्याची कोशिंबीर बनवण्यासाठी आणि सोया करीसाठी दोन्हीसाठी आपल्याला दही व्हीप करायचं आहे. व्हीपिंगसाठी जी अटॅचमेंट दिलेली आहे ती मी होल्डरमध्ये घालून हे होल्डर पॉटच्या आतमध्ये ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. दही घालून झालं की झाकण बंद करायचं आणि खाली आपल्याला 2 ऑप्शन दिलेले आहे. एक व्हीपिंगसाठी आणि एक दिलेला आहे फूड प्रोसेसरसाठी. तर आपल्याला व्हीपिंगचं ऑप्शन वापरायचं आहे. अशा पद्धतीने दही मिनटामध्ये व्हीप करून तयार होतं. फेटत बसण्याची अजिबात गरज नाही. बघा क्रीम व्हीप करायची असेल तर तीही तुम्ही यामध्ये करू शकता. चला आता सोया करी बनवण्यासाठी यातलं थोडं दही मी वापरते आहे. यामध्ये मी घालते आहे 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पूड घालायचं, थोडा चाट मसाला घालते आहे, 2 मोठे चमचे धनेपूड घालायचं, अर्धा चमचा गरम मसाला घालते आहे, हळद अर्धा चमचा घालायची, भाजलेल्या कसुरी मेथीचं पावडर घालायचं, 1 चमचा किचन किंग मसाला घालायचा आणि हे सर्व मिसळून घ्यायचं. बघा इथे दह्याची आणि मसाल्यांची पेस्ट तयार झालेली आहे. सोया करी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पॉटमध्ये तेल गरम करते आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी कांदा घातलेला होता. कांदा छान तांबूस रंग येईपर्यंत परतायचा. चॉप केलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे.
आता टोमॅटो कांदा लवकर शिजावा यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, झाकण ठेवायचं, गॅस मीडियम टू लो फ्लेमवर ठेवायचा, मध्ये मध्ये परतत राहून कांदा टोमॅटो छान शिजवून घ्यायचे. बघा तेल सेपरेट व्हायला लागलेलं आहे. आता यामध्ये दही आणि मसाल्याची पेस्ट घालायची. लक्षात ठेवायचं, दही जे तुम्ही घेणार आहात ते आंबट अजिबात नसायला हवं, नाहीतर ग्रेव्हीची चव बिघडते. छान ताजं असलेलं क्रीमी दही वापरायचं, म्हणजे ग्रेव्हीला टेक्स्चरही छान येते आणि चवही छान येते. 2 चमचे लसूण आल्याची पेस्ट घालायची, छान परतून घ्यायचं. आता यामध्ये मी गरम पाणी घालते आहे. दह्याला जोवर उकळी येत नाही तोवर परतत राहायचं, नाहीतर दही फुटू शकतं. यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालते आहे. आता यामध्ये मी सोयावडी घालते. तर ही पॅकेटची सोयावडी आहे. मी ही पाण्यामध्ये भिजत घातलेली नव्हती. बरेच जण गरम पाण्यामध्ये भिजत घालतात. जर तुम्ही खुली आणत असाल तर गरम पाण्यामध्ये भिजत घालून त्यातलं सर्व पाणी पिळून नंतर घाला, कारण त्याला वेगळा वास येतो. पण ही सोयावडी पॅकेटची असल्यामुळे वास येत नाही. चला आता आपण सॅलेड चॉप करूया. त्यासाठी मी पहिलं चॉपर वापरते आहे, म्हणजे स्लाइस करण्याचं. इथे अटॅचमेंट दिलेली आहे, त्यामध्ये हे ब्लेड लावायचं आणि बस फूड प्रोसेसरचं बटन फिरवलं की अशा पद्धतीने हे चॉप करून तयार होईल. बघा काकडी मिनिटामध्ये किती मस्त कट करून तयार झालेली आहे. परफेक्ट जशी आपण हॉटेल रेस्टॉरंटला बघतो ना तशीच कट करून तयार होते. बघा ही काकडी किती परफेक्टली कट झालेली आहे. जेव्हा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात सॅलेड बनवायचं असतं ना, किंवा वेट लॉससाठी सॅलेड बनवत असाल तर हे फूड प्रोसेसर तुमच्या खूप कामाचं आहे. यानंतर बघा मी इथे गाजरसुद्धा चॉप करून तयार केलेलं आहे. आता हे पात आपण काढून घेऊया. दुसरं एक पात आपल्याला दिलेलं आहे, ज्यामध्ये आपण ग्रेट करू शकतो. आपल्या घरची किसणी आपण ज्या कामासाठी वापरतो ना त्या कामासाठीच या ब्लेडचा वापर होतो. तर अशा पद्धतीने ही ब्लेड अटॅच करायचं. आता मी काकडीच तुम्हाला इथे किसून दाखवते आहे. अशी काकडी घालायची. वर जे आपल्याला प्लॅस्टिकचं दिलेलं आहे ना त्याने असा दाब देऊन तुम्ही याला असं ग्रेट करून घेऊ शकता. आता तिसरं पातं मी वापरते आहे. हे श्रेडिंगसाठी वापरलं जातं, म्हणजे थोडा जाडा किस याने पडतो. वेगवेगळ्या आकारामध्ये सॅलेड कट करायचं असेल ना तर हे 3 पाते तुम्ही वापरू शकता. आपण इथे मुळा घेतलेला आहे. मुळा आपण अशा पद्धतीने आत घालायचा, वरून असं थोडं प्रेस करायचं. बघा इथे आपला मुळा जो आहे ना तो किती मस्त कट करून तयार झालेला आहे. असे मोठे मोठे लच्छे आपल्याला करायचे असेल तर तुम्ही याचा वापर करू शकता. चला दह्याची कोशिंबीर बनवण्यासाठी एका पॉटमध्ये मी फेटलेलं दही घेतलेलं आहे, म्हणजे व्हीप केलेलं दही घेतलेलं आहे. यामध्ये थोडा मुळा घालायचा, गाजर घालायचं, काकडी घालायची, कांदासुद्धा मी ग्रेट करून घेतलेला होता. आता यामध्ये चवीनुसार काळं मीठ आणि थोडी साखर घालते आहे आणि थोडी कोथिंबीर घालायची. बस आपली इथे कोशिंबीर मिनिटामध्ये तयार झालेली आहे. चला आपला डो जो आपण भिजत घातलेला होता ना तो मस्त सेट झालेला आहे. मुरल्यानंतर बघा तुम्ही किती परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे याला. अगदी आपण हाताने भिजवतो ना त्यापेक्षाही जास्त परफेक्ट झालेला आहे. याची आता एक छोटी बॉल मी घेते आहे. सकाळी लहान मुलांचा टिफिन बनवायचा असेल, ऑफिसचा टिफिन बनवायचा असेल तर हे फूड प्रोसेसर सर्वांच्याच कामी येणार आहे. किंवा आपल्या घरी भरपूर पाहुणे येणार असेल, आपल्याला बऱ्याच जणांचा स्वयंपाक बनवायचा असेल, अशा वेळी कणिक भिजवण्यासाठी म्हणा, चॉपिंग करण्यासाठी, कटिंग करण्यासाठी या फूड प्रोसेसरचा खूप उपयोग होतो. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही त्यावर क्लिक करून हा प्रॉडक्ट ऑर्डर करू शकता. आता चपाती जशी आपण रेग्युलर लाटतो ना तशाच पद्धतीने लाटायची आहे. बघा किती मस्त मऊ लुसलुशीत टम्म फुगलेल्या चपात्या इथे तयार होते आहे. दोन्ही बाजूनी छान अशा शेकून घ्यायच्या. तुम्हाला आवडत असेल तर थोडं तेल लावून शेकून घ्यायच्या, म्हणजे चपात्यांना चव छान येते. बघा ही मऊ लुसलुशीत चपाती इथे तयार झालेली आहे. आता कितीही जणांचा स्वयंपाक करावा लागू दे तुम्हाला अजिबात टेन्शन येणार नाही. कटिंग चॉपिंग करण्याचं काम, सॅलेड बनवण्याचं काम, एवढंच नाही तर कणिक भिजवण्याचं कामसुद्धा हा फूड प्रोसेसर एकटाच करून घेतो. त्यामुळे टेन्शन अजिबात येणार नाही. कितीही पाहुणे येऊ देत किंवा कितीही जणांचा स्वयंपाक करावा लागू दे, मिनिटामध्ये तुम्ही तयार करू शकता. बघा इथे मऊ लुसलुशीत चपात्या तर आपल्या बनवून तयार झालेल्या आहे. परफेक्ट चपाती तयार करण्यासाठी परफेक्ट डो तयार करावा लागतो आणि असा परफेक्ट डो फूड प्रोसेसरमध्ये खूप लवकरात लवकर तयार होतो. मला तर बघून आश्चर्यच वाटलं. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तुम्ही नक्की हा फूड प्रोसेसर तुमच्या घरी घेऊन या आणि तुमचं काम सोपं करा. चला आता आपली सोया करी तयार झाली आहे का ते बघून घेऊया. मस्त झणझणीत चमचमीत बोटे चाकून खावी अशी स्वादिष्ट सोया करी तयार झालेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची, नीट मिसळून घ्यायचं. जा तुम्ही इथे.
सोया करीची ही रेसिपी माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन इनोव्हेटिव्ह रेसिपीज जर तुम्हाला पुढेही बघायच्या असेल तर घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. लवकरच भेटूया. धन्यवाद.